Good afternoon, students. Welcome to Jewel Academy Mansar. Today we can start the next part of the kingdom Plantae. Before we can discuss the bryophyte, we can discuss earlier discussion about the algae. Okay. So you remember all the things about the algae, and now we can proceed about the bryophytes. ठीक है? बघा आज जो पार्ट आपण डिस्कस करतोय that is a bryophyte. Bryophytes, these are commonly called as amphibians of the plant, and आपण plant amphibians consider करतो, जैसा मी कालच रिझल्ट तुम्हाला सांगितलं होतं. Because these are the plants which are grow on land but depend upon the water for the sexual reproduction or for the fertilization. ठीक आहे? म्हणून यांना आपण जनरली काय कन्सिडर करतो? These are the amphibian of plants. हे plant amphibians म्हणून कन्सिडर करतो. Bryophytes plant they are mostly found in damp places and moist places and shady places. हे damp places मध्ये सापडतात, moist places मध्ये सापडतात आणि shady places मध्ये सापडतात. जनरली जे काही bryophytes आहे यांची plant body सुद्धा thalloid आहे. ओके, but we can differentiate a thallophyta and bryophyta. ओके, म्हणजे याच्यामध्ये थोडं मॉडिफिकेशन आहे. ओके, कारण algae प्लांट बॉडी सुद्धा थॅलॉइड होती. ओके, पण यांच्यामध्ये रूट लाईक स्ट्रक्चर दिसतं, स्टेम लाईक स्ट्रक्चर दिसतं, लीफ लाईक स्ट्रक्चर दिसतं. ओके, आपण प्रॉमिनंटली रूट स्टेम ऑन लीव्स म्हणत नाही, पण लाईक स्ट्रक्चर बोलतो. ओके, सो प्लांट बॉडी इज डॉर्सो वेंट्रली फ्लॅट, दोन्ही बाजूने फ्लॅट होती, थॅलॉइड आहे, बट पोजेस अ राइझोइड, पण रूट लाईक स्ट्रक्चर्स आहे. दे आर कॉमनली कॉल्ड एज राइझोइड्स. which are unicellular in liverworts. Liverworts मध्ये ते unicellular असतात and multicellular in moss, आणि moss मध्ये ते multicellular असतात because liverworts are the lower members and moss are the higher members of the bryophytes. Okay, सगळ्यात important गोष्ट, they plays a very important role. Rhizoid can plays a very important role to provide the support or attachment to the substratum. Okay, सो सबस्ट्रेटमला अटॅच होण्यासाठी ब्रायोफाइट्सचं जे काही थॅलस आहे, ओके, ते थॅलस सबस्ट्रेटमला म्हणजे सरफेसला, सॉइल सरफेसला कशामुळे अटॅच होतं? बाय मीन्स ऑफ राइझोइड्स. ओके, राइझोइड्समुळे अटॅच होतं. लॅटर ऑफ द मेन प्लांट बॉडी जी, ओके, ब्रायोफाइटची ती हॅप्लॉइड आहे and that is a गॅमेटोफायटिक प्लांट बॉडी. ती प्लांट बॉडी कशी आहे? गॅमेटोफायटिक. लक्षात ठेवा, प्लांट मध्ये दोन टाइपच्या बॉडीज असतात. एक म्हणजे आपण कन्सिडर करतो गॅमेटोफायटिक बॉडी आणि एक म्हणून कन्सिडर करतो आपण स्पोरोफायटिक बॉडी. जी गॅमेटोफायटिक बॉडी आहे, दिस इज ऑलवेज हॅप्लॉइड, ती ऑलवेज हॅप्लॉइड असते, आणि स्पोरोफायटिक बॉडी जी आहे ती ऑलवेज डिप्लॉइड असते. गॅमेटोफायटिक बॉडी जी आहे इट कॅन लीड्स टू द फॉर्मेशन ऑफ गॅमेट्स. ती गॅमेट्स तयार करते बाय मीन्स ऑफ मायटोसिस ने. आणि स्पोरोफायटिक बॉडी जी आहे इट कॅन फॉर्म व्हॉट वी कॉल्ड ॲज ए स्पोर्स बाय मीन्स ऑफ मियोसिस. ती स्पोर्स तयार करते बाय मीन्स ऑफ मियोसिस. ठीक आहे, सो that is alternation of generation तुम्हाला इथे पाहायला मिळेल. but main plant body is a haploid, that is a gametophytic which form a gametes. gametes तयार करेल. जे 6 ऑर्गन्स आहेत ब्रायोफाइट्स मध्ये which are multicellular, ते मल्टीसेल्युलर आहेत आणि त्याच्यामध्ये दोन 6 ऑर्गन्स आहेत. जो मेल 6 ऑर्गन आहे दिस इज कॉल्ड एज एंथेरिडियम, आणि जो फिमेल 6 ऑर्गन आहे दॅट इज कॉल्ड एज आर्किगोनियम. ठीक आहे, तर एंथेरिडियम जे इट कॅन प्रोड्यूस अ गॅमेट कॉल्ड एज अ एंथेरोझोइड, जे बायोफ्लॅजेलेटेड आहे. ओके, म्हणजे फ्लाजेलाज आहे म्हणल्यावरती मोटाई असते. अँड फिमेल 6 ऑर्गन जे दॅट इज आर्किगोनियम. ओके, ते आर्किगोनियम अँड दे आर दिस which is commonly called as which produce the egg cell. Okay, ते काय तयार करतात? egg cell तयार करतात, म्हणजे फ्लास्क शेप दिसते. फर्टिलायझेशन एक्सटर्नल हे वॉटर मध्ये फर्टिलायझेशन होतं and they produce a zygote, आणि ते zygote तयार करतात by the fusion of what we call as antherozoid and egg cell. Okay, and later on what happen की which develop into a multicellular body, आणि त्या zygoteचं कन्वर्जन नंतर एक multicellular body मध्ये होतं, that is a sporophytic body. means gametophytic body can give rise to the sporophytic body. Gametophytic body sporophytic body ला फॉर्म करते. ओके, and it is totally depend upon the gametophytic body. ओके, आणि sporophytic body ही gametophytic body वरती डिपेंड असते. म्हणजे इथे gametophytic body ही डॉमिनंट आहे. ओके, बिकॉज gametophytic body is photosynthetic, ती photosynthetic आहे. ओके, म्हणून नरिशमेंट साठी sporophytic body gametophytic body वरती डिपेंड असते. ओके, and later on it undergoes meiosis. नंतर ती sporophytic body meiosis मध्ये जाते. sporophytic body always diploid आहे, सो ती हॅप्लॉइड काय तयार करते? स्पोर्स तयार करते. ठीक आहे, ते आणि जनरली त्याचे दोन क्लासेस ब्रायोफाइट्स आहे, लिव्हरवर्ट्स आणि मॉस. ठीक आहे, सो ब्रायोफाइटचे सुद्धा काही इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स आहे. ओके,
So they are used as a fodder. Okay, bryophyte most of the plant members जे ते fodder म्हणून यूज केले जातात for many kind of herbivorous animals. Herbivorous animals ला the species of sphagnum. Okay, sphagnum is bryophyte. Okay, and provide a peat, that is coal-like substance which is used as a fuel. Okay, जे नंतर fuel म्हणून यूज केले जातात. The bryophytes thallus having a what we call as a water holding capacity. त्याच्यामध्ये water hold करून ठेवण्याची capacity असते. Hence it help in the transport of packaging material. Okay, म्हणून ते एखादं package material transportation मध्ये मदत करतं. Okay, and mosses along with lichen. Okay, मी काल ही गोष्ट सांगितली होती की lichen are the pioneer of vegetation, but lichen and moss या दोघांनी मिळून रॉकचं विदरिंग केलं and there is a formation of soil formation. Okay, ते soil formation झालं. Okay, म्हणून लक्षात ठेवा की mosses along with lichen decomposes the rocks. Okay, and convert it into the soil आणि त्याचं कन्वर्जन त्यांनी soil मध्ये केलं. आता याचे दोन क्लास आपण शिकणार आहे, एक म्हणजे liverwort आणि एक म्हणजे moss. Now we can discuss about the classification of bryophytes. Bryophytes are broadly categorized into two types. त्याचे दोन टाइप पडतात. एक liverworts and एक mosses. Liverworts, this is also called as Hepaticea. त्याला आपण Hepaticea बोलतो. Generally, liverworts जे they are the lower member of bryophytes. हे bryophyte चे lower members आहेत. And mosses जे ते liverwort पेक्षा highly advanced झालेले आहेत. म्हणून they are the higher member of bryophytes. Okay, so liverworts are the lower member of bryophytes, while moss is the higher member of bryophyte. The plant body of the liverwort ची plant body ती mostly thalloid. For example, Markensia मध्ये thalloid plant body दिसते, dorsoventrally flattened, and this plant body is attached to the substratum by means of the unicellular rhizome. Okay, ती plant body unicellular rhizome ने काय होते, attach होते. तसं moss ची जी plant body आहे ती थोडीशी differentiate झालेली असते. Okay, आणि तिथे जे काही त्याचं थॅलस आहे, ओके, ते जनरली मल्टीसेल्युलर रायझॉइडने काय झालेलं असतं, सबस्ट्रॅटमला अटॅच झालेलं असतं. ठीक आहे. नाव याच्यामध्ये सुद्धा काही लिफी मेंबर्स दिसतात. लिव्हरवर्ट्स possess some leafy members which have a tiny leaf-like structure. याच्यामध्ये लीफ सारखं स्ट्रक्चर दिसतं and which are arranged in a two rows. हे जसे दोन रोज मध्ये अरेंज होतात. ओके, on a stem-like structure, एका stem-like structure वरती. ठीक आहे. जनरली लिव्हरवर्ट्स जे त्यांच्यामध्ये जे असेक्शुअल रिप्रोडक्शन चालतं, दिस असेक्शुअल रिप्रोडक्शन टेक्स प्लेस बाय मीन्स ऑफ द फ्रॅगमेंटेशन. जे थॅलस आहे तेच असं फ्रॅगमेंटेड होतं आणि त्याच्यापासून नवीन थॅलस म्हणजे नवीन प्लांट तयार होऊ शकतं. अँड इफ समटाइम देयर इज अ फॉर्मेशन ऑफ जिम्मी. ओके, जिम्मी एका टाइपचं असेक्शुअल बर्ड आहे. ओके, अँड मल्टीसेल्युलर ग्रीन कलर बर्ड असतं विच इज ग्रो ऑन अ थॅलस. तर ते जिम्मी जे ते स्प्राउट होतात किंवा ते डिटॅच होतात. ओके, आणि ते ज्यावेळेस मॉइस्ट सॉइल मध्ये पडतात, डॅम्प सॉइल मध्ये पडतात, त्याच्यापासून नवीन प्लांट राईज होतं. सो जिम्मी फॉर्मेशन, ओके, किंवा बाय मीन्स ऑफ फ्रॅगमेंटेशन हे काय होऊ शकतं, असेक्शुअल रिप्रोडक्शन होतं बेसिकली लिव्हरवर्ट्स. ओके, लिव्हरवर्ट्स मध्ये. तसं मॉसेस मध्ये असेक्शुअल रिप्रोडक्शन होतं पण बाय मीन्स ऑफ फ्रॅगमेंटेशन अँड बडिंग. ओके, बडिंग. इथं सुद्धा जिम्मी टाइपचं बर्डच आहे, लक्षात ठेवा. इट इज मल्टीसेल्युलर असेक्शुअल ग्रीन कलर बर्ड. ओके, लॅटर ऑफ हिच्यामध्ये जे काही मेल सेक्स ऑर्गन्स आहेत, ओके, किंवा मेल फिमेल सेक्स ऑर्गन, मेल सेक्स ऑर्गन आपण जर कन्सिडर केलं तर एक तर हे एकच थॅलस वरती ग्रो होईल किंवा फिमेल सेक्स ऑर्गन असो किंवा डिफरंट थॅलस वरती पण ग्रो असेल. म्हणजे एक बायसेक्शुअल किंवा युनिसेक्शुअल सारखी कंडिशन असेल. एका थॅलस वरती दोन्ही सेक्स तुम्हाला दिसू शकतात किंवा दोन अपोजिट सेक्सेस वेगवेगळ्या थॅलस वरती सुद्धा दिसू शकतात. ठीक आहे. स्पोरोफायटिक प्लांट बॉडी थोडीशी डिफरन्शिएट झालेली असते. जनरली लिव्हरवर्ट मध्ये स्पोरोफायटिक प्लांट बॉडी ही डॉमिनंट असते. स्पोरोफायटिक प्लांट बॉडी ही कशाला गॅमेटोफायटिक जी काय बॉडी आहे तिला बॉर्न करते. ओके, स्पोरोफायटिक बॉडी इन केस ऑफ लिव्हरवर्ट्स ओनली, तशी गॅमेटोफायटिक बॉडी डॉमिनंट आहे, लक्षात ठेवा. इन केस ऑफ लिव्हरवर्ट्स स्पोरोफाइट गिव्ह राईज टू गॅमेटोफाइट. तिकडं मॉस मध्ये तसं नाही होणार. मॉस मध्ये गॅमेटोफायटिक बॉडी गिव्ह राईज टू what we call as a sporophytic body. ठीक आहे. सो इथं स्पोरोफायटिक बॉडी आहे जी तीन पार्ट मध्ये डिफरन्शिएट होते. ओके, हे दॅट इज कॉल्ड एज फूट, हा पार्ट आहे दॅट इज सेटा आणि हा पार्ट आहे दॅट इज कॅप्सूल. आणि जे कॅप्सूल आहे इट एन्क्लोजेस व्हॉट वी कॉल एज अ स्पोर्स. म्हणजे स्पोर फॉर्मेशन जे आहे, स्पोरोजेनेसिस प्रोसेस जी इट टेक्स प्लेस इन द कॅप्सूल. ओके, सो स्पोर्स आर प्रोड्यूस्ड विद इन द कॅप्सूल. आणि त्याचं सिंपल एक्झाम्पल आपण लक्षात ठेवतो, रिक्शिया, मार्केन्शिया. ओके, दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ लिव्हरवर्ट्स. Moss, higher members of what we call bryophyta. Gametophytic plant body is dominant
and gametophytic plant body give rise to the sporophytic body. It contains two stages. Gametophytic plant body मध्ये दोन स्टेज असतात. एक प्रोटोनेमा म्हणजे ही स्टेज ऍक्च्युअली धाग्यासारखी स्टेज, थ्रेड लाईक फिलामेंटस ब्रांच अशा पद्धतीची स्टेज दिसते which is directly develop from the spores. ओके, ती डायरेक्टली स्पोर पासून डेव्हलप होते आणि त्याच्यावरती लॅटरल बर्ड्स येतात. हे येलो कलरचे इथे तुम्हाला पार्ट दिसत असतील. दिस इज लॅटरल बर्ड which gives rise to the leaf like arrangement, ज्याच्यापासून लीफ सारखे स्ट्रक्चर्स निघतात. ऍक्च्युअली हे पहिलं बनलेलं समजा आपण काय कन्सिडर केलं व्हॉट वी कॉल एज अ फर्स्ट प्रोटोनेमा, तर याच्यापासून जे सेकंड थ्रेड लाईक स्ट्रक्चर निघेल that is called as a, म्हणजे फॉर एक्झाम्पल इथून आणखी एक थ्रेड लाईक स्ट्रक्चर निघेल. दिस इज कॉल्ड एज अ सेकंडरी प्रोटोनेमा आणि त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला अशा पद्धतीने काय दिसतील, लीव्स लाईक स्ट्रक्चर दिसतील. ठीक आहे. सो leafy stage develop from the secondary protonema as a lateral bud and this thallus possesses a multicellular rhizome. हे मी अगोदरच सांगितलं तुम्हाला. याच्यामध्ये vegetative reproduction, fragmentation आणि बडिंग होतं. सेक्शुअल रिप्रोडक्शन बाय फ्युजन ऑफ गॅमेट्स. इथं गॅमेट्सचं फ्युजन होतं, परत झायगोटचं फॉर्मेशन होतं. गॅमेटोफायटिक बॉडी पासून आता परत जो काही झायगोट बनेल तो स्पोरोफायटिक बनेल. ओके, सो स्पोरोफायटिक बॉडी इन मॉस इज ऍडव्हान्स, ती थोडीशी ऍडव्हान्स झालेली असते ऍज कम्पेअर टू लिव्हर बर्ड्स. आणि इथे जे काही स्पोर्स आहेत, ओके, हे डिस्पर्स होऊ शकतात. ओके, सो मॉस हॅव स्पेशल काइंड ऑफ मेकॅनिझम टू डिस्पर्स द स्पोर्स. ठीक आहे, म्हणून मॉसेस हे जनरली मोर डेव्हलप ऍज कम्पेअर टू लिव्हर बर्ड्स. आणि त्याचे सम एक्झाम्पल आहेत आपल्याकडे लाईक फ्युनारिया, स्फॅग्नम, पॉलिट्रायकम. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ व्हॉट वी कॉल एज अ मॉस. ठीक आहे, तर हा बेसिक डिफरन्स होता इन केस ऑफ लिव्हर बर्ड अँड मॉस. ओके स्टुडंट, तर बघा दोन क्लासेस आपण कंप्लीट केले तिकडे प्लांटी मध्ये. एक अर्ली कंप्लीट केलंय, एक ब्रायोफायटा कंप्लीट केलंय. आता आपण स्टार्ट करतोय विथ व्हॅस्क्युलर क्रिप्टोग्राम दॅट इज अ टेरिडोफाइट. ओके, सो टेरिडोफाइट जे बाळांनो इव्होल्युशनरी पॉइंट ऑफ व्ह्यूज ने दीज आर ट्रू टेरेस्ट्रियल प्लांट्स. हे ट्रू टेरेस्ट्रियल प्लांट्स होते. तुम्ही बघा अलगी मोस्टली ॲक्वाटिक होत्या. ब्रायोफायटाला आपण ॲम्फिबियन्स कन्सिडर करतो. म्हणल्यावरती आता हे प्रॉमिनंटली कशावरती आलेले प्लांट्स आहेत, लँडवरती आलेले प्लांट्स आहेत, म्हणून दीज आर ट्रू टेरेस्ट्रियल प्लांट्स. ब्रायोफाइट मध्ये काय होतं की जी काही स्पोरोफायटिक बॉडी होती, मेन स्पोरोफायटिक बॉडी होती, ती गॅमेटोफायटिक डॉमिनंट होती. इथं तसं नाही. इथे टेरिडोफाइट मध्ये मेन प्लांट बॉडी ही स्पोरोफायटिक आहे. ठीक आहे, आणि ही पण डिफरन्शिएट होते तीन पार्ट मध्ये जनरली. म्हणजे जसं फूड सेट आणि कॅप्सूल सारखं स्ट्रक्चर आहे तसं इथं ट्रू रूट्स डेव्हलप होतात. हे लक्षात ठेवा. देयर इज ए ट्रू रूट फॉर्मेशन. ओके, आतापर्यंत अल्गीमध्ये कुठेही रूट सारखं स्ट्रक्चर नव्हतं. ब्रायोफाइट मध्ये रूट लाईक स्ट्रक्चर दॅट इज रायझॉइड आलं आणि आता इथे ट्रू रूट्सचं फॉर्मेशन झालंय. ठीक आहे, सो दे वॉज अ व्हॅस्क्युलर टिश्यू. याच्यामध्ये व्हॅस्क्युलर टिश्यू तुम्हाला दिसतील. व्हॅस्क्युलर टिश्यू म्हणजे हिअर इज कन्सिस्ट ऑफ झायलेम. झायलेम मध्ये फक्त जनरली ट्रॅकिड्स होते and there is a phloem. phloem मध्ये सिव सेल्स होते. ओके, देन ह्याच्यामध्ये जे काही टेरिडोफाइटिक प्लांट्स आहेत दे आर लीव्स मे बी स्मॉल. त्याचे लीव्स एकदम छोटे असू शकतात. दे आर कॉल्ड एज अ मायक्रोफिल्स. जनरली ते सेलाजिनेला प्लांट मध्ये दिसतं. ओके, सेलाजिनेला जनरली टेरिडोफाइटिक प्लांट आहे अँड लार्ज इन द फर्न्स. ओके, आणि फर्न मध्ये दिसतं मोस्टली जे ॲक्वाटिक रिजन मध्ये सापडतील. ओके, त्यांच्यामध्ये दिसतं तुम्हाला लार्ज लीव्स. स्पोरोफाइट जे असतात त्यांच्यामध्ये स्पेशलाइज काइंडचे लीव्स असतात ज्याच्यामध्ये व्हॉट वी कॉल्ड एज स्पोरेंजियाज. त्या स्पोरेंजियाजला रॅप करून घेतात, ते कव्हर करून घेतात. ओके, तर त्या ज्या स्पोरेंजिया आहे त्याच्यामध्ये स्पोर फॉर्मेशन होणार आहे. तर असे जे लीव्स आहे ज्याच्यावरती त्या स्पोरेंजिया बॉर्न होतात दे आर कॉमनली कॉल्ड एज स्पोरोफिल्स. त्यांना आपण काय बोलतो, पोरोस्पिन. ठीक आहे, मग पोरोस्पिन नुसार काय होतात जे स्पोरोफिल असतात त्याचे दोन टाईप पडू शकतात. मग मेल स्पोर तयार होत असेल तर मेल स्पोरोफिल आणि फिमेल स्पोर तयार होत असेल तर फिमेल स्पोरोफिल. ओके, काही प्लांट्स असे असतात तर ज्याच्यामध्ये स्पोरोफिल एक्झॅक्टली दिसून येतं. फॉर एक्झाम्पल ते एकदम कॉम्पॅक्ट झालेलं असतं. देयर इज अ कोन लाईक स्ट्रक्चर, सो दॅट इज कॉल्ड एज अ स्ट्रॉबेरी. त्याला आपण काय बोलतो, स्ट्रॉबेरी. ओके, आणि ते सेलाजिनेला किंवा इक्वायसिटम हॉर्सटेल प्लांट मध्ये जनरली ते दिसतं. ठीक आहे, जनरली स्पोर्स जे असतात. ओके, स्पोरोफायटिक बॉडी डॉमिनंट आहे, मग स्पोर फॉर्मेशन होणार. स्पोर फॉर्मेशन झाल्यावरती स्पोर गिव्ह राईज टू द गॅमेटोफायटिक बॉडी. ओके, ती गॅमेटोफायटिक बॉडीला राईज करणार विच इज ग्रो. आता गॅमेटोफायटिक बॉडी जी ही एकदम कूल प्लेसेस मध्ये, डॅम्प प्लेसेस मध्ये किंवा शेडी प्लेसेस मध्ये ग्रो होते. म्हणजे याची जी काही ग्रो होण्याची रिक्वायरमेंट आहे ती हायली स्पेसिफिक आहे. ओके, आणि it also required a water for the fertilization
कंडिशन आणि म्हणून यांचे काही रिस्ट्रिक्टेड अशा पद्धतीच्या रिक्वायरमेंट्स आहेत आणि म्हणूनच जे काही आपल्याकडे हे प्लांट मिळतात टेरिडोफाइटिक दे आर फाउंड इन व्हेरी मायन्यूट एरियाज, खूप कमी एरियाज मध्ये तुम्हाला पाहायला मिळतात, लिमिटेड एरियाज मध्ये पाहायला मिळतात कारण त्यांच्या काही स्पेसिफिक रिस्ट्रिक्टेड रिक्वायरमेंट्स आहेत. ओके, जसं त्यांना ग्रो होण्यासाठी कूल प्लेस पाहिजे, डॅम्प प्लेस पाहिजे, शेडी प्लेस पाहिजे, ठीक आहे, वॉटर पाहिजे, असे काही स्पेसिफिक रिक्वायरमेंट्स आहेत. ओके, त्याच्यामुळे ते एकदम लिमिटेड एरियाज मध्ये आपल्याला पाहायला मिळतात. जनरली वॉटर जे आहे इट इज रिक्वायर्ड फॉर द फर्टिलायझेशन, तर वॉटर फर्टिलायझेशन साठी गरजेचे आहे. पण जे काही मेल गॅमेट आहे, नीट ऐका, जे काही मेल गॅमेट आहे दॅट इज कॉल्ड एज ए अँथेरोझोइड. त्या अँथेरोझोइडला फक्त ट्रान्सफर करण्यासाठी वॉटर गरजेचं आहे. म्हणजे वॉटर थ्रू ते अँथेरोझोइड ट्रान्सफर होतं, कशामध्ये जातं, आर्किगोनियामध्ये जातं. कशामध्ये जातं, आर्किगोनियामध्ये जातं, दॅट इज फिमेल गॅमेटोफाइट मध्ये जातं. कशामध्ये, फिमेल गॅमेटोफाइट. आणि तिथं मग ते फिमेल गॅमेटोफाइट मध्ये काय असतं, एग असतं, इथून अँथेरोझोइड त्या एग बरोबर काय होतं, फ्यूज होतो, देयर इज द फॉर्मेशन ऑफ झायगोट, आणि जो झायगोट तयार होतो इट गिव्ह राईज टू द स्पोरोफाइट. तो परत कशाला राईज करतो, स्पोरोफाइटला राईज करतो. इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, फर्टिलायझेशन झालंय पण आत झालंय. ओके, इंटरनल फर्टिलायझेशन झालंय and there is a formation of zygote. Zygote later on develop into the embryo. Zygote नंतर एम्ब्रियो मध्ये डेव्हलप होणार आहे, बट इनसाइड द फिमेल गॅमेटोफाइट. कशाच्या आतमध्ये, फिमेल गॅमेटोफाइटच्या आतमध्ये. ओके, आणि तुम्हाला माहित असेल तर आपण जे काही अँजिओस्पर्म मध्ये फर्टिलायझेशन पाहतो ते सुद्धा फिमेल गॅमेटोफाइट मध्येच होतं. So this is an event which is a precursor event of the seed habit. Okay, म्हणजे सीड आता फिमेल गॅमेटोफाइटच्या आतमध्ये तयार होणार, याचा सगळ्यात प्रिकर्सर इव्हेंट जर कुठे घडला असेल सो देयर इज ए what we call as a pteridophytes. म्हणून this is most evolutionary step, okay, of the evolution of the gymnosperm and angiosperm. Okay, gymnosperm आणि angiosperm मध्ये आता तुम्हाला सीड्स बरोबर फ्रूटच्या कशामध्ये किंवा जे काही फिमेल गॅमेटोफाइट आहे त्याच्या आतमध्ये दिसायला सुरुवात होईल. ओके, मोस्टली ते अँजिओस्पर्म मध्ये दिसेल, because in case of what we call as a gymnosperm the seeds are generally naked. Okay, seeds naked असतात. So ही गोष्ट लक्षात ठेवा, इथं हा क्वेश्चन बनू शकतो का डेव्हलपमेंट ऑफ झायगोट इनटू द एम्ब्रियो जनरली टेक्स प्लेस इन फिमेल गॅमेटोफाइट and it is a precursor event of the seed habit. Okay, which is generally found in the pteridophyte. आणि असाही क्वेश्चन येऊ शकतो, pteridophyte मध्ये रूट सिस्टीम दिसली तर कुठली रूट सिस्टीम दिसली, म्हणून लक्षात ठेवा pteridophyte मध्ये सगळ्यात पहिल्यांदा ऍडव्हेंटिशियस रूट सिस्टीम दिसली. ओके, हा, स्पोर्स बद्दल आपण बोलत होतो, तर स्पोर्स दोन टाइपचे तयार होतात. मोस्ट ऑफ द जे काही टेरिडोफाइटिक प्लांट आहे त्याच्यामध्ये सेम साइजचे स्पोर्स तयार होतात, सो दे आर होमोस्पोर्स कंडिशन. आणि सेलाजिनेला आणि सॅल्विनिया हे जे काही प्लांट्स आहेत त्याच्यामध्ये जनरली लार्ज साइज, स्मॉल साइज असे वेगवेगळ्या साइजचे स्पोर्स तयार होतात. दिस इज कॉल्ड हेटेरोस्पोर्स कंडिशन्स. ओके, सो अशा पद्धतीने काय होतं आपल्याकडे, दिस इज ऑल अबाउट द टेरिडोफाइट्स. ओके, एक्झाम्पल्स तुमच्याकडे समोर आहे. एक्झाम्पल्स आपल्याकडे काय काय, दॅट इज सेलाजिनेला घ्या, फर्न घ्या, त्यानंतर सॅल्विनिया घ्या, ओके, इक्वायसिटम घ्या. दीज आर ऑल द एक्झाम्पल्स ऑफ व्हॉट वी कॉल्ड एज ए टेरिडोफाइट्स. सो हियर वी कंप्लीट अ क्रिप्टोग्राम्स.